नमस्कार. आज आम्ही चिलपी इथल्या सिद्धिविनायक मंदिरात आलेलो आहे. त्यानिमित्ताने मला माझी एक कविता आठवली, वरदहस्त. नाव आहे वरदहस्त. गजाननाची मूर्ती साजरी मनी मानसी वसली. गजाननाची मूर्ती साजरी मनी मानसी वसली. दुर्वांकुराची हिरवळ पाहून जीवनातही हिरवळ आली. दुर्वांकुराची हिरवळ पाहून जीवनातही हिरवळ आली. आनंदाची उधळण झाली. आनंदाची उधळण झाली. उल्हासाने मूर्ती स्थापली. प्रफुल्लित ही जनता झाली. मरगळ ही संपली. आनंदाची उधळण झाली. उल्हासाने मूर्ती स्थापली. प्रफुल्लित ही जनता झाली. मरगळ ही संपली. नवा जोश हा नवा जोमहा. नवा जोश हा नवा जोमहा उगमतयाचा झाला. विद्येचा हा वरदहस्त लाभला. कृपा कटाक्षाने जन्म हा सार्थक झाला. कृपा कटाक्षाने जन्म हा सार्थक झाला. जन्म हा सार्थक झाला. धन्यवाद.